आज मी तुम्हाला एका घराची गोष्ट सांगणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं कर्जत जवळचं फार्म हाऊस आणि ते पुन्हा चर्चेत आलंय, कारण या बंगल्याची टेहळणी केल्याप्रकरणी रिपब्लिक वृत्तवाहिनीच्या दोघा पत्रकारांसह तिघांना रायगड पोलिसांनी बुधवारी अटक केली होती. रिपब्लिकनं हे सगळे आरोप फेटाळलेले टेहळणीचे, पण घडल्या प्रकारानं ठाकरे फार्म हाऊसविषयी लोकांना उत्सुकता वाटते. हे फार्म हाऊस नेमकं कुठे आहे, ठाकरे कुटुंबियांसाठी ते महत्त्वाचं का आहे, याआधी ते कधी वादात सापडलं होतं का, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. ठाकरे कुटुंबाचं हे फार्म हाऊस कर्जत जवळ असलं तरी प्रत्यक्षात ते खालापूर तालुक्यात येतं. कर्जत चौक रस्त्यावरती भिलवले इथल्या धरणाच्या जवळ हे फार्म हाऊस आहे. हा सगळा परिसर हिरवागार आहे, तळं इथलं भरलेलं असतं कायम आणि आसपासच्या परिसरात इतर ठिकाणी सुद्धा अनेक बंगले, गोल्फ कोर्स, रिसॉर्ट, शेत जमिनी आहेत. भिलवले इथलं ठाकरे यांचं फार्म हाऊस हे मुख्य रस्त्यापासून थेट दिसणार नाही अशा दाट झाडीनं वेढलेलं आहे. उद्धव यांनी यंदा विधान परिषदेमध्ये आमदारकीची शपथ घेण्याआधी नियमांप्रमाणे आपली संपत्ती जाहीर केलेली होती आणि त्यावेळी निवडणूक आयोगाला त्यांनी सादर केलेल्या शपथपत्रामध्ये आपल्या या फार्म हाऊसचा उल्लेख केलेला होता. या शपथपत्रानुसार या बंगल्याचा एकूण बिल्टअप एरिया 18,000 चौरस फुटांचा असून या वास्तूची सध्याची किंमत 5 कोटी रुपयांहून अधिक आहे. गेली सुमारे 3 दशकं या जागेशी ठाकरे कुटुंबाचं जवळचं नातं आहे. उद्धव यांचे वडील आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कधीकधी वेळ काढून इथे विश्रांतीसाठी जात असत. बाळासाहेबांची पत्नी मीनाताई ठाकरे यांना 1996 साली या फार्म हाऊसवरती आलेल्या असतानाच हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्यातच त्यांचं पुढे निधन झालं होतं. बाळासाहेब इथे त्यानंतर फारसे आले नाहीत असं या परिसरातले रहिवासी सांगतात. जवळपास 15 वर्षांपूर्वी भिलवले इथे ठाकरे कुटुंबाच्या फार्म हाऊसच्या परिसरात झालेल्या झटापटीत तिथल्या एका सुरक्षा रक्षकाचा मृत्यू झाल्याचं वृत्त होतं. त्यानंतर 2012 साली बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे आणि जयदेव ठाकरे या दोघा वारसांमध्ये मालमत्तेच्या वाटणीवरून मृत्यूपत्रावरून तंटा उभा राहिला होता आणि जयदेव त्यावरून कोर्टातही गेले होते. त्यावेळी ठाकरे यांचं निवासस्थान असलेलं मातोश्री आणि बाकीच्या मालमत्तेबरोबरच कर्जतमधल्या फार्म हाऊसच्या मालकीचा मुद्दा सुद्धा चर्चेत आला होता, पण साधारण 4-1 वर्षांनी जयदेव यांनी आपला तो दावा मागे घेतला आणि त्यानंतर तो वादही मिटला. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांनी ठाकरे कुटुंबावरती सनसनाटी आरोप केले होते आणि त्यावेळेलाही त्यांनी या फार्म हाऊसचा उल्लेख केला होता. कर्जतच्या फार्म हाऊसवर अनेकांना मारण्यात आलं असून गायक सोनू निगमलाही मारण्याची योजना होती असं निलेश त्यावेळेला म्हणाले होते आणि त्यावरती निलेश राणे यांचे प्रतिस्पर्धी आणि शिवसेना नेते विनायक राऊत जे पुढे जाऊन रत्नागिरीतले खासदार बनले त्यांनी या आरोपांना उत्तर दिलेलं होतं आणि खरं तर आरोपांना उत्तर देण्याइतपत निलेश राणे मोठे नाहीत असं त्यांनी म्हटलं होतं आणि स्वतः सोनू निगमनी सुद्धा या आरोपांवरती काही बोलणं टाळलं होतं. आता रिपब्लिक वृत्तवाहिनीच्या पत्रकारांना अटक झाल्यानं पुन्हा हे फार्म हाऊस चर्चेत आलंय. अटक झालेल्या तिघांवरती जबरदस्ती घरात घुसण्याचा आणि सुरक्षा रक्षकाला मारहाण केल्याचा आरोप ठेवण्यात आलाय, पण रिपब्लिकनं मात्र आपले पत्रकार निर्दोष असल्याचं म्हटलंय. या सगळ्या घटनाक्रमाला रिपब्लिकचे संपादक अर्णब गोस्वामी आणि शिवसेना यांच्यामधल्या खडाजंगीची पार्श्वभूमी आहे, तसंच उद्धव ठाकरेंना आलेल्या धमक्यांची सुद्धा पार्श्वभूमी आहे. या प्रकरणी आता पुढे काय होतं त्यावरती आमची नजर राहीलच. तुम्ही ते सगळे अपडेट्स आमच्या वेबसाईटवरती जाणून घेऊ शकता.